चमचाभर तूप टाकते आणि तांदळाचा रवा भाजून घेणार आहे। तो गुलाबी रंगावर भाजते आता भाजलेला रवा मी काढून घेते। ज्या वाटीने रवा घेतला होता त्या वाटीने मी 2.5 वाट्या पाणी ठेवते। वाटी रव्याला हा 1/4 वाटी गूळ आहे। गोड पदार्थ असला तरी चवीपुरतं मीठ घालते। खमंगपणासाठी ओला नारळ घालते। आल्याचा स्वाद याला छान लागतो म्हणून आलं किसून। आता भाजलेला रवा उकळत्या पाण्यात घालायचा। आता एक आपला 2-3 मिनिटांमध्ये खांडवीचा हा तयार होईल। खांडवी थापण्याजोगं म्हणजे होईल आपल्याला मिश्रण आहे। आणि रवा चांगला फुललाय की नाही बघायचा, शिजलाय की नाही। तोपर्यंत एकीकडे ताटाला मी आता तूप लावून घेते। होत आलं की असा गोळा जवळ दिसायला लागतो, त्यामुळे 1-2 मिनिटात थोडं वरून तूप सोडते खमंगपणाला। थापताना एकसारखा हे होईल असं बघायचं। सजावटी करता आता ओला नारळ पण घालून मी हे करते। खोबऱ्याचं सगळीकडे पसरून घ्यायचं। खांडवी दिसायला आकर्षक दिसते। वेलची पूड वरून जरा हे करते। कोकणी मेवा आपला काजू खायला कोणालाही आवडतो। सजावटी करता तोही मी लावते। सुरीला तूप लावून घेते आणि आता या खांडवी कापून ताटात कापलेली खांडवी गार झाली। सर्व करायला खायला द्यायला मी डिशमध्ये ठेवते।